अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील शेंदुर्णे नगरपंचायतमध्ये उपनगराध्यक्ष पती यांनी पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी संजय पायघन यांना शिवीगाळ करत मारण्यासाठी पायातील बूट उगारला। त्यामुळे शेंदुर्णे नगरपंचायतीतील इतर सर्व कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन करत उपनगराध्यक्ष अग्रवाल यांचे पती गोविंद अग्रवाल यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे। २६/२/२०२० रोजी गोविंद मुरलीधर अग्रवाल यांनी शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये बिल आणून काढायला सांगितले। माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला। मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, तरी पण त्यांनी समजण्याच्या पलीकडे होते। शिवीगाळ केली, त्याच्यानंतर दोन वेळेस बूट मारायचा प्रयत्न केला, एक वेळेस खुर्ची मारण्याचा प्रयत्न केला। याला साक्षीदार म्हणून शिवसाहेब आणि बांधकाम इंजिनियर भैया पाटील साहेब, जे काही घडलं ते यांच्यासमोर घडलेलं आहे। या आता याच्यापुढे असं काही घडू नये याच्यासाठी आम्ही आता इथे क्वेश्चन मांडला। लेखनी बंद आंदोलन केलेलं कोणाला कळवलंय काय? ना, निवेदन देतोय आम्ही। आईवडिलांना शिव्या दिल्या, माझा बाप काढला, भरपूर शिव्या दिल्या त्यांनी। आणि आम्ही नगरपंचायत कर्मचारी, आम्ही काही राजकीय कर्मचारी म्हणून इथे काम करत नाही आहे। वेळोवेळी दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी प्रमुख म्हणून काम करीत आहे। तर आता काय मागणी मग तुमची? माझी आमची मागणी अशी, आमच्या कुठल्याही कर्मचाऱ्यावर याच्यापुढे अन्याय होता कामा नाही। आज माझ्यावर झाला, उद्याच्या दिवशी दुसऱ्या कर्मचाऱ्यावर पण अन्याय होऊ शकतो। याच्या आधी असं घडलंय का? बऱ्याच वेळा घडलेले, पण आम्ही प्रत्येक वेळेस जाऊ द्या लोटत राहिलेलो आहे। वेळोवेळी आम्ही मला त्यावेळेस आम्ही आवाज उठवलेला आहे। बरं, आता काय केलं पाहिजे हे सांगतो तुमचं आंदोलन बंद करण्यासाठी? आंदोलन बंद करण्यासाठी काहीतरी कारवाई करायला पाहिजे ज्या व्यक्तींनी मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला त्यांनी। बरं, ज्या व्यक्तींचं तुम्ही नाव घेता त्यांचा नगरपंचायतशी काही संबंध आहे? नाही, काहीच संबंध नाही, एक नागरिक म्हणून। कसले बिलं काढायला सांगितलं होते? ते काय होते, पाणी पुरवठ्याचे बिलं वगैरे। मग नियमानुसार असलं तर काढायला काय हरकत होती? मी विरोध केला होता। काय कारण काय होतं विरोध करायला? कारण काय? नियमानुसार बिल होते का ते? निविदा नव्हती त्या व्यक्तीची। अंदाजे किती पर्यंत बिल होते ते? 90,000 शिंदुर्णी नगरपंचायतला कर्मचाऱ्यांच्या तोंडाला काळिंबा पासणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे। त्या घटनेचा निषेध म्हणून आज कर्मचाऱ्यांनी जे लेखनी बंद आंदोलन केलं ते आम्हाला समजलं। त्याच्यानंतर आम्ही नगरपंचायतला आलो। आत्ताच माझ्या अगोदर झालेल्या भाषणांमध्ये किंवा प्रतिक्रियांमध्ये नगरपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांनी तसेच नगरसेवकांनी त्यांच्या प्रत्येकाच्या प्रतिक्रिया नगरपंचायतबाबत त्यांनी मांडलेल्या आहेत। आज जर तुम्ही पाहिलं
नगरपंचायतमध्ये अनाधिकृत कारभार चालवण्यासाठी कर्मचाऱ्यांवर प्रेशर आणलं जातंय. ते प्रेशर गावातील खाजगी लोकांमार्फत आणलं जावं अथवा राजकीय लोकांमार्फत आणलं जावं हे चुकीचं आहे. अतिशय चुकीची पद्धत, अतिशय चुकीचा नाद या गावाला लागलेला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या हितासाठी भारतीय कामगार कायद्याप्रमाणे ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीप्रमाणे कर्मचाऱ्यांनी आज लेखनीय बंद आंदोलन केलं आहे. काही काही लोकांनी आमच्या संघटनेला, आमच्या पक्षाला या घटनेसाठी जबाबदार धरलं की हे अनाधिकृतपणे या घडलेल्या घटनेचा भाऊ करतात. परंतु आम्ही कोणताही भाऊ करत नाही. परंतु ज्या वेळेस नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यावर म्हणा किंवा गावातल्या कोणत्याही सामान्य घटकावर ज्यावेळेस अत्याचार होईल त्यावेळेस आमची संघटना प्रत्येक वेळेस त्या कार्यकर्त्याच्या मागे किंवा त्या व्यक्तीच्या मागे व्यक्तीशा स्वतंत्रपणे उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. कर्मचाऱ्यांनी जे आंदोलन आज केलेलं आहे त्या आंदोलनाला आमचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. कारण कर्मचाऱ्यांना होणारा त्रास सांगा याच्या अगोदर तुम्ही त्या बाईकमध्ये कर्मचाऱ्यांना सर्वांच्या समोर कसं बोललं जातं हे तुम्ही पाहिलेलं आहे. तसंच जर बऱ्याच प्रतिक्रिया द्यायच्या झाल्या तर नगरपंचायतला याच्या अगोदरही कर्मचारी आहे. परंतु ते दबावामुळे कोणत्याही गोष्टी बाहेर लीक होऊ नये म्हणून सत्ताधाऱ्यांचा जो विषय तो झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु अत्याचाराला वाचा फुटल्यानंतर तो अत्याचार एका विशिष्ट व्यक्तीचा राहत नाही, तो सर्वांचा होतो. तसंच आज तसंच रूप आपल्याला आज या नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांचं बघायला मिळतं आहे. जेणेकरून त्यांनी त्रासाला, अन्यायाला कंटाळून आज लेखनी बंद आंदोलन केलं आहे. तरी आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही कर्मचाऱ्यांच्या सोबतच आहोत. त्यांच्यावर होणाऱ्या प्रत्येक अन्यायाला त्यांनी वाचा फोडावी. काल दिनांक 26/2020 या रोजी एक अशी घटना घडली की जी भविष्यात व भूतकाळात कधी घडणार नाही व घडलेली सुद्धा नाही. एका प्रशासकीय अधिकाऱ्याला, एका नगरपंचायतच्या पदसिद्ध अधिकाऱ्याला, एका व्यक्तीने, श्रेष्ठ ज्येष्ठ व्यक्तीने शिवीगाळ करणे, आई वडिलांवरनं शिवीगाळ करून त्यांना भूत चप्पल दाखवणे हे त्या व्यक्तीने स्वतःच्या मुखातून जेव्हा सांगितले तेव्हा ही दुर्दैवी घटना, ही शेंदुर्णीच्या घटनेला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. जसं आता सांगितलं जातं की कर्मचारी असे असतात, कर्मचारी तसे करतात, टाळी एका हाताने वाजत नाही. कर्मचाऱ्यांवर असणारा जो दबाव आहे, जो मानसिक दबाव आहे, त्या मानसिक दबावाला कुठेतरी आज वाचा फुटलेली आहे. जेणेकरून जे होणारे अनधिकृत कामं आहेत, ज्या कामांची क्वालिटी असेल, ज्या कामांची परमिशन असेल, ती त्यांच्याकडनं बळजबरी घेतली जाते, बळजबरी दिली जाते, त्या गोष्टीला आज ही वाचा फोडणारी घटना घडलेली आहे. तसेच जे अधिकारी, ज्या अधिकाऱ्यांवर हा प्रसंग ओढवला आहे, या अधिकाऱ्यांनी कुठेही न घाबरता, कुठेही न बिचकता त्यांनी त्यांचं कार्य चालू ठेवावं व गावाची सेवा करावी. व जे कोणी ह्या कामांमध्ये अडथळा आणून स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत असतील त्यांना गावकरी व गावासोबत आम्ही व अधिकाऱ्यांसोबत आम्ही व आमची संघटना सोबत आहोत, कायम त्यांच्या सोबत राहू. काल दुपारी साधारण 3 सुमारास मी नगरपंचायतीमध्ये आलो. माझी मिसेस इथे उपनगराध्यक्ष आहे आणि अनेक लोकांच्या पाणीपुरवठ्याच्या संबंधी तक्रारी आहे. त्या तक्रारीसंबंधी मी शिवसाहेबांशी चर्चा करत असताना की बा पाणीपुरवठा नीट होत नाही, मग आमचे नगरसेवक सांगता त्यांचं काम होत नाही, आमची मिसेस सांगते ते काम होत नाही, बेकायदेशीर पैसे घेऊन परस्पर नळ दिले जाता, तर याच्यावरती कारवाई केली पाहिजे असं म्हणत असताना हे महाशय संजय पायगण चिडूनमध्ये आले आणि तुमच्या बापाची पंचायत आहे का, तुम्ही कोण आहे इथे, काय संबंध तुमचा, मी माझं करीन, मी पाहीन. आणि आता मी इथे ऐकत होतो त्यांनी सांगितलं बेकायदेशीर हे काढले, चेक काढले, अजिबात तसं काही झालेलं नाही, माझा त्या चेक वगैरेशी काही संबंध नाही. उलट हाच व्यक्ती चुकीचे बिलं फिलं आणून उलटे सुलटे चेक काढत असतो, म्हणून आम्ही मागच्याही काळामध्ये, मी इथे उपनगराध्यक्ष होतो त्याही काळामध्ये त्याला प्रतिबंध केला. आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून माझा अधिकार या पंचायतमध्ये याचा, या गावातल्या प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे या गाव नगरपालिकेमध्ये याचा. आणि ज्या कर्मचाऱ्यांच्या विषयी समस्या असेल, तक्रार असेल, त्या शिवला सांगून त्याचं निराकरण करण्याचं काम आहे. आम्ही या सगळ्या सन्माननीय नगरसेवकांच्या वतीने या व्यक्तीवरती, ज्यांनी काल माझ्यावरती माझा बाप काढला, माझ्यावर बूट उगारला, अशा व्यक्तीवरती
त्या संजय पायगन नावाच्या व्यक्तीवरती कडक कारवाई झाली पाहिजे. आता याच्यामध्ये काही लोकांनी विनाकारण राजकारण आणलंय. कर्मचारी कर्मचारी असता, आता पदाधिकाऱ्यांच्या संबंधी ते बोलणार नाही तर बाकीच्या लोकांचे त्याची हिंमत वाढून जाते ना. मग सर्वसामान्य माणसं येतील, सर्वसामान्य माणसं येतील, संघटना म्हणून हे म्हणून ते म्हणून ते तर त्यांना काहीच जुमणार नाही, कोणाचं कामच करणार नाही या ठिकाणी. आणि म्हणून अशा प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे सगळं काम त्यांनी केलं आहे आणि नागरिक म्हणून माझ्या अंगावर धावून आला आहे. त्याला सगळे साक्षी आहे, शिव वगैरे सगळे साक्षी आहे. त्याला कुठल्याही प्रकारचा असा नागरिकाच्या अंगावर जाण्याचा अधिकार नाही, कोणाचा बाप काढण्याचा अधिकार नाही, कोणा आदवा तद्वा बोलण्याचा अधिकार नाही. आम्ही जरी इथे पदाधिकारी नसलो तरी माझी मिसेस पदाधिकारी आहे आणि ती घरी लोक तिथे येतात आणि प्रत्येक वेळेला ते काही इथे सांगायला येऊ शकत नाही. म्हणून लोकांच्या समस्या घेऊन आम्ही इथे येतो. प्रत्येक नागरिकांनाही अधिकार यायचा, प्रत्येक नागरिकांना अधिकार आहे. आता काही दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांनी, वैफल्यग्रस्त राजकारणांनी, ज्यांच्या हातून ही नगरपालिका गेली आहे, ज्यांना काहीच भेटलं नाही या नगरपालिकेचं, मग आता काहीतरी दोंडूक घ्या. येल्या आताशी धरा, त्याला आताशी धरा, त्याला आताशी धरा आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता बदनाम करा. अशा प्रकारचा केविलवाना प्रकार काही राजकीय दुष्ट प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी करताय. त्यांचाही जय निषेध आम्ही करतो. कुप्रवृत्तीच्या लोकांना कोणी पाठीशी घालू नये, आलं का लक्षात? आणि ते आता माझी मिसेस नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आली, कुलूप लावून ठेवलं होतं. त्यांनी काय अधिकार आहे त्याला कुलूप लावून ठेवायचा? प्रशासकही मारतीला याला त्याला कुलूप लावून ठेवायचा काय अधिकार आहे? काय म्हणणं असेल ते न्यायशीर मार्गाने आपण मानलं पाहिजे. आणि म्हणून या प्रवृत्तीचा मी निषेध करतो. त्यांनी दिलेलं सगळे चुकीचं या ठिकाणीचं निवेदन आहे त्याचं, ते मी खंडन करतो आणि त्याचा निषेध करतो आणि त्याच्यावर कडक कारवाई करावी. कालच्या दिवशी सगळ्या नगर शोकांनी सह्या करून शिवला पत्र दिलं, सगळ्या नगर शोकांनी, 10-12 नगर शोकांनी दिलं. सगळ्यांची तक्रार आहे त्यांच्याविषयी, आमची बी आणि विरोधकांची बी आहे, त्या कामच ऐकत नाही. त्याच्यावर कारवाई व्हावी असं पत्र दिलं आणि कारवाई होईन या भीतीनं त्यांनी स्वतः आता या ठिकाणी उभं केलेलं आहे. बिलांचा विषय काय होता का? एकदम चुकीचा, काही संबंध नाही अजिबात त्या विषयाचा माझा काही संबंध नाही. बिल फिल काही विषयच नाही. आणि कालच्या दिवशी असा जर बिल काही काढलं असेल, कालच्या तारखेला असं काही काढलं असेल, तुम्ही पहा कुठलाच काही संबंध नाही. बिल काढायला लावलं नाही आणि असे बेकायदेशीर बिलं आम्ही काढत नाही. उलट हाच अशा चुकीच्या पद्धतीचे काही काही बिलं काढायला लागतो. त्याच्यामुळे आमचे सगळे नगरसेवक त्याला विरोध करता आणि त्याच्यामुळे ते चुकीचं आहे. काही नाही, बिला फिलाचा विषयच नाही. मध्यंतरी काही नगरसेवकांच्या तक्रारी होत्या विरोधी पार्टीच्या, किंवा मुख्याधिकारी डायरेक्ट सांगतात की या संबंधित व्यक्तीला विचारण्यात यावं. आता कोणत्या मुख्याधिकाऱ्यांनी काय बोलावं हा त्यांचा विषय. कशाला बोलतील ते असं, हे कशाला बोलतील मुख्याधिकारी? मुख्याधिकारी क्लास 2 लेवलचे अधिकारी असतात, त्यांना ते निर्णय घेण्याचे अधिकारी असतात. ते कशाला म्हणतील ह्या माणसाला भेटा आणि त्या माणसाला भेटा? त्यांना ते निर्णय घेण्याचे अधिकार आहे. आणि नगरसेवक तर सोडा हो, योग्य जे विषय गावातले नागरिक मांडतील त्यालाही न्याय देण्याचं काम मुख्याधिकाऱ्याचं, नगराध्यक्षाचं, उपनगराध्यक्षाचं, सगळ्यांचंच आहे. आपण म्हटलं सर्वसामान्य नागरिक, पण मध्यंतरी नागरिकांच्या तक्रारी होत्या, किंवा आम्हाला बांधकाम परवानगीला 4-5 महिन्यांवरून 6-6 रुपये असे मागतात, नागरिकांमध्ये चर्चा होती, बघून त्यांनी तक्रारी पण दिलेल्या होत्या. असं काही नगरपालिकेच्या दृष्टीनं तर आता ते तो विषय तर माझ्या संबंधित नाही. मी तर सामान्य नागरिक. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.